नमस्कार, मैं साली धाड़वे। कल विरार पूर्व के चंदनसार परिसर में महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना द्वारा संवाद कार्यक्रम आयोजित किया गया था। इस कार्यक्रम में मुख्य उपस्थित थी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना के अध्यक्ष अमित ठाकरे, इनकी रही। आपको बता दें कि वैसे विरार में काफ़ी धूमधाम से अमित ठाकरे इनका स्वागत किया गया, बाइक रैली निकाली गई थी। इसके अलावा हर जगह बैनर्स लगाए गए थे। आपको बता दें कि नायगांव वसई विरार शहर से लगभग 150 से 250 विद्यार्थियों को नए पद दिए गए। आइए जानते हैं इस कार्यक्रम की और जानकारी देते हुए मनसे के अखिल चित्रे ने क्या कुछ कहा है। महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने जो गेले 3-3.5 महीने संवाद दौरा आयोजित केला होता, त्यात मी निरीक्षक म्हणून इथल्या सगळ्या भागात येऊन सगळ्यांना भेटलो, वैयक्तिकरित्या सगळ्यांचे सगळ्यांपर्यंत पोचलो। अमित साहेबांचे डोळे आणि कान म्हणून आम्ही पहिल्या टप्प्यात सगळे सरचिटणीस इथे येऊन सगळ्या विद्यार्थ्यांना भेटलो। त्यातले आम्ही हिरे मांडके जे काय इकडे आहेत विरार वसई नालासुपारा या सगळ्या शहरातनं ते शोधले आणि नवीन तरुण चेहरे हे राजकारणात कसे येतील ह्याच्यासाठी सन्मानाने अमित साहेब ठाकरे यांचा जो प्रयास होता तो आज सफल झालेला आहे। 250 हून अधिक जास्ती पदाधिकारी आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेत नवनियुक्त नवनिर्वाचित आज झालेले आहेत आणि ते येत्या दिवसात विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते ठामपणे इकडे विरार वसई नालासुपारा नायगाव या शहरात लावून धरताना आपल्याला दिसतील। त्यासाठी हा सगळा अठास महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने केला होता।